माऊ घाबरली. चिंगीला जरा चरण्यासाठी सोडले. आम्ही पण इकडे उभे आहोत आणि माऊ बघत बसले चिंगीला. चिंगी उड्या मारते. चिंगीला पण सवय व्हायला पाहिजे म्हणून ना तिला आम्ही असं आता थोडं थोडं सोडतोय. आणि मी तर आहे इथे लक्ष द्यायला बसलीच आहे. आधी जरा घराच्या समोर सोडायचं, नंतर मग जरा अजून थोडं 1-2 महिन्याने ती बाहेर जाईल तिच्या आई बरोबर वगैरे. सगळी गुरं आपली चरून आली आहेत. बकऱ्या पण आल्यात. ती मगाशी जरा वेळ गेली होती, पण ती काय सुयोग शिवाय राहत नाही. ते आले की लगेच पाठवून येते. आणि इथे आमची नवीन पाळी आता 1 महिन्याची झाली. आज तिला 1 महिना झाला बरोबर. आणि बाबी सुद्धा आली. बाबी आल्याबरोबर लगेच ओरडायला लागते. बाबीची पाळी. आणि सुयोग पण चार घेऊन आलेत. आता लांब लांब झाले ना चार एकदम. आणि हिच्या घरात लोणनं घातलंय कारण की ही लांब पळते. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओला तशी सकाळपासून सुरुवात केली. सकाळपासून थोडी काहीतरी कामं होती आणि मला ना सर्दी झाली, त्यामुळे मला इच्छाच होत नाही काय करायला आणि बोलायला. तर म्हटलं ठीक आहे, पण खूप दिवसानंतर वाड्यापासून सुरुवात करते व्हिडिओला. तर आपल्या गाईंना पण दाखवायचं होतं. बाहेर तर भाजी काही नाही आहे दाखवण्यासारखी, पण जेवढी काही वांगी होती ती काढून ठेवलेत. मी नसताना पण यांनी काढली होती आणि आता पण थोडीफार जी होती ती पण काढली. गरम तर खूप होते. संध्याकाळ झाली की पावसाला सुरुवात होते. हिचं अजून आम्ही काही नाव ठेवलंच नाही महिना झाला तरी, कारण की मध्यंतरी आता मी कलरच्या हिशोबात आणि असं जरा तिच्या ह्याच्यानुसार एक चांगलं नाव सुचलं पाहिजे. हिचं नाव लक्ष्मीच ठेवायला पाहिजे. लक्ष्मी ठेवायला पाहिजे. लक्ष्मी. आई पण मला बोलली की लक्ष्मी ठेवायचं नाव, कारण कसं ही लक्ष्मी कोणाचंच नाही. आणि दसऱ्यामध्ये नवरात्रीच्या लगबगच झाली होती ना ती सुरुवातीलाच, असं म्हणून तिचं नाव आपण लक्ष्मी ठेवूया. तसं तर दुर्गा पण चालेल, पण ठेवू लक्ष्मी, है ना? चालेल तुला? तुझं नाव लक्ष्मी चालेल काय ग? लक्ष्मी आहेस तू. लक्ष्मी, हे लक्ष्मी. आणि बरोबर तिला ओळखा असं नाही. ती लहान म्हणजे आल्या मी लगेच तिने आवाज दिला मला पटकन, है ना? अजिबात ओरडायची नाही ना. आणि माऊ पण आमची घरात नाही टिकायची एवढे दिवस, पण मी आल्यापासून ती घरातली घरातच आहे, हल्लीच नाहीये. लळा लावतो ना आम्ही, आहे ना? आहे ना ग, माझी लक्ष्मी येते, माझी लक्ष्मी येते. चिंगी आता शांत झाले, म्हणजे चिंगी आता काय जास्त हे नाही करत, पण चिंगीला सगळ्याच्या मधलंच खायला लागतं. बाबीच्या मधलं आंबवण पण खाते. पाणी पण आता बघा बाबीच्या बदलीतच पिते ती. आणि बाहेर एवढं ऊन आहे ना, सुयोगच्या ह्याच्यावरून तुम्हाला समजेलच, कारण सगळ्या घामाच्या धारा वाहत आहेत. आणि त्याला कापट असं वेलतीचंच असतं. सर्व गवत म्हणजे चारा काढायला जातात, त्याला तर हे सगळं साफसफाई वगैरे. माझं अजून जेवण बाकी आहे थोडंफार, ते करते मी. वसू काय लक्ष देतच नाही. तिला काय मी आली नाही आली काय तिला फरक पडत नाही. हा, वसू आपल्या ॲटिट्यूड मध्ये असते जास्त. तेच हा, त्याला हे करते ती. आणि आम्ही शेण हे असं फावळ्याने काढतो प्लॅस्टिकच्या, म्हणजे वरती ते लाकडाचं आहे आणि ते जे खेचायचं ते प्लॅस्टिकचं आहे. आणि हे आजच वांगी काढून ठेवली एवढी. आता वसूला ना, वसू आवाज दिला की वसू बरोबर मागे वळून पाहते. हा वसू, वसू, ए वसू, हे बघ
तिला पण तिचं नाव आता बरोबर बरोबर समजतं माहिती आहे. गौरीला गौरीचं, हा. राधा, बाबीला तर माहितीच आहे कारण बाबी. बाबीचं पहिले होतं. हा बाबीचं पण आता चालू आहे. चिंगीला पण कळायला लागलंय. हा. चिंगीला पण तिचं नाव बरोबर समजतं. बघते हो कशी. आणि आता ही लक्ष्मी आमची. आजपासून ही लक्ष्मी. आज आहे दिवाळी पाडवा. आज बरोबर तिला 1 महिना झाला आहे. आज बरोबर तिला 1 महिना झाला. हा जेवण करायचं आहे. आमटी, भात आणि सोबत वांग्याचंच काहीतरी करते. दुसरी भाजी वगैरे आता घरात नाही आहे, तर आता संडे, उद्या संडे ना, मार्केटला जायचं आहे तेव्हा घेऊन येईन थोडीफार. नाही तर काही इकडे पालाभाज्या वगैरे तशा आहेत करायला. मधले वार तर आपले मच्छीचेच असतात. आणि संध्याकाळी आज मिसळचा प्लॅन आहे. मिसळचा प्लॅन म्हणजे असं काय मला करायचं नव्हतंच वेगळं, पण मी नसताना ना सुयोगनी काय मूग ना भिजत घातलंय. मूग भिजत घातले होते आणि त्याला ना छान मोड आले, तर म्हटलं थोडेसे शिल्लक आहेत तर ते आता काही खाणार नाही बोलले, म्हटलं त्याची मग मिसळ करून टाकते. आणि आमटी आज बनवायची नाहीये मला, काल मी बनवलेली ती राहिली. संध्याकाळी आम्ही थोडं वेगळं खाल्लं बाहेरचं. त्यामुळे ते सगळं जेवण शिल्लक राहिलं. ते हे बोले आता काय करत बसू नको, फक्त वांग्याचं तर बघूया काहीतरी करते, भात लावते, एवढंच सगळं जेवण. आणि इकडे प्रज्ञाचा पसारा बघा. आधीच कपाटामध्ये जागा नाही आमच्या, कमी आहे. आणि खालचं कपाट पण एकदम फुल झालंय. खालच्या घरामध्ये आहे ते. किती मोठं कपाट आहे. हा. आणि इकडे बघा. आणि त्यात अजून मुंबईतून नवीन कपडे भरपूर घेऊन आले. आणि ते पण भरलंय बास्केट. ते बास्केट पण मागचं भरलेलं आहे पूर्ण फुल. आईची साडी आहे ब्लूवाली. पण ही जुन्यातली आहे, म्हणजे जुन्यातली साऊथ कॉटन काय म्हणतात ना, पहिली पूर्वी घालायची ही नाही ही. पण ही साडी ना मला खूप आवडते. तर आई काय नेसत नाही आता असे कलर वगैरे ना, तर मी घेऊन आली. म्हटलं मी नेसेन. असा ब्लाऊज आहे माझ्याकडे रेडीमेड, चांगली दिसेल कलर. आणि ती पण खालची पण नवीन आहे काय? ही नवीन साडी आहे. अजून फॉल बेडिंग वगैरे करायचं ते मी आपलं आणली आहे. म्हणजे ही पण आई, पण ते आता ह्या कपड्यामध्ये जागा नाही होणार एवढे सगळे कपडे ठेवायला. नाही, ह्या साड्या खाली नेऊन ठेवणार. त्याच्यावरचा अजून ब्लाऊज घ्यायचा आहे रेडीमेड ब्लॅक मध्ये. ही साडी आणि अशापैकी मला साडी आहे. ही पण आईची साडी आहे. आई काय आता असेल नेसत. ही पण नवीनच साडी, एकदाच ही नवीन सगळ्यात कोरी आहे ही. त्याच्यावर बघूया. आणि आता हा एक ब्लाऊज रेडीमेड घेऊन आली. परत हे नवीन कपडे आणले. मॅक्सच्या वगैरे आईने घेऊन ठेवल्या होत्या. हा एक ड्रेस नवीन शिवून आणला. आता काय ओपन करत नाही मी, कारण परत मला तेवढी घडी घालायला लागेल, कारण ह्या सगळ्या घड्यांना पप्पाने घालून दिले. माझी पप्पाची घडी चांगली इस्त्री करून घडी घालतात प्रॉपर एकदम. हा, तर आता ते काय मी विस्कटत नाही, कारण माझं घडी घालणं म्हणजे असं कसं पण असतं काय, हे जीन्स वरचे कपडे. आणि हे जीन्स घालायला 2 टॉप आणले मी. कुठे लॉंग आहे, शॉर्ट नाही, कारण माझ्याकडे जरा शॉर्ट होते इकडे गावाला. हा ड्रेस फक्त मला आता नवीनच आहे. लावते आता हे सगळे कपडे. तुम्ही पण पसारा करून. मी जरा थोडं विस्कटून ठेवलंय. मला कसं घडी जरी मला व्यवस्थित नाही घालता आली ना, तरी मला प्रॉपर तिथे लागतात कपडे. पण त्यांनी सगळं टाकते लावते. फक्त साड्या इथे ठेवू शकत नाही, कारण जागा नाही कपडे. दूध वगैरे काढून झालंय आणि आता वासरू लुचवते. इकडे चिंगीच आमच्या दूध पिऊन झालं आणि तिची आई गेली चरायला. वसू पण गेले आणि हिला आता नाही सोडत चरायला. हिला आम्ही चार जी कापलेली आहे ना, तीच आता घालणार आहे दोघींना पण. मिसळचा बेत. आज दिवाळी पाडवा आहे ना. दिवाळी पाडवा, त्याच्यामध्ये मिसळ. म्हणजे काय काय ज्या ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे सुयोगसाठी आज दिवाळी पाडवा, त्यांचा बड्डे वगैरे, तर मी असं काही काय करते.
त्यावेळेला आम्ही काय असं जास्त सेलिब्रेट केलंच नाहीये दिवाळी वगैरे, पण म्हटलं दिवाळी पाडव्या निमित्ताने मिसळ तरी करूया. आणि आजची मिसळला या मसाल्यामध्ये करणार आहे. म्हणजे एरवी मी घरातलेच मसाले यूज करते. कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला आणि मिसळ बघूया करून. मुगाची. आणि हा हे ते यांनी असं भिजत घातले होते मी नसताना इकडे, एवढेच शिल्लक राहिले. तर म्हटलं का मिसळ करूनच टाकू, म्हणजे हे पण फुकट जाणार नाही आणि मिसळ पण होईल. चांगली आहे ती मुगाची मिसळ चांगली. हा, हरभऱ्यापेक्षा या मिसळी चांगल्या, म्हणजे पौष्टिक पण ना. आधी आम्ही या मसाल्याची असा मसाला टाकून पहिल्यांदाच मिसळ बनवतोय. तर आम्ही नेहमी घरगुतीच मिसळ बनवतो, घरगुती मसाला टाकून. हो. तर म्हटलं झटपट काय ते बघूया कसं होतंय, काय टेस्ट चांगली येईल बघूया. जास्त झणझणीत नाही व्हायची, कोल्हापुरी आहे म्हणून झाली की बघूया. तर आत्ताच आमचं जेवण झालंय. जेवण म्हणजे मिसळ पावच केलं होतं. तर त्या मसाल्यामध्ये मिसळ चांगली झाली, फक्त की तिखट झाली जरा, कारण कोल्हापुरी तो मसाला होता, मिसळ मसाला, त्यामुळे झणझणीत झाली, पण छान झाली होती. फर्स्ट टाइम बनवली त्या मसाल्यामध्ये. आणि ही बघा मागे काय करते, जरा पण बसायला देत नाही इकडे. आणि आज लवकरच जेवण झालं त्यामुळे बसले इकडे जरा, कारण अजून एक गाय यायची आमची बाकी आहे. ती जरा संध्याकाळच्या वेळेस जास्त चरते बाहेर, गारवा असतो म्हणून. सकाळी ऊन असतं म्हणून लवकर येते. इकडे गेली. इकडे काय चाललंय यांचं, खोकते. काय झालं, ती बा आली, ही आली, काय गौरी आली. हिला बरोबर आता, हिला पण सवय झाली आवाज द्यायची. डोळे मग कसे दिसतात गौरीचे. आणि पाठून वस्तू पण आले. तिच्यासारखी सेम, आईसारखी तिच्या. मस्ती करायला लागली आता तू, मस्ती करायला लागली. उड्या मारते नुसती, उड्या मारते, उड्या मारते. तर चला व्हिडिओ पण आता इथेच एंड करूया. बकऱ्या तिकडे मस्त झोपले आहेत, पाय वगैरे पसरून लागली कंगड्यात आणून. आणि या दोघी काही शेवट राहतात त्यामुळे त्यांचं आंबवण पण शेवट, बाकी सगळ्यांचं खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे. चला व्हिडिओ पण आता इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.